श्री गणेशाय नमः अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ प्रियस्वामी भक्तांनो आजचा हा व्हिडिओ तुमच्या पुढे आला असेल तर तुम्ही नक्कीच काहीतरी चिंतेत आहात म्हणूनच हा संदेश तुम्ही ऐकायला घेतला आहे ती चिंता आहे कर्जाची आणि व्यापार वृद्धीसाठी तुम्ही जे काही प्रयत्न करत आहात त्यात तुम्हाला यश सापडले नाही म्हणून तुम्ही प्रयत्न शोधत आहात तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी मोल्याचा ठरणार आहे शेवटपर्यंत हे ऐकल्यास तुम्ही त्याचा उपाय शोधू शकाल स्वामी शक्तीवर देवाच्या शक्तीवर विश्वास ठेवून हा संदेश संपूर्ण ऐका यात तुम्हाला जे काही सांगितल्या जात आहे ते करून तुम्ही आपल्या व्यापार वृद्धीत अधिक वाढ करू शकता तुम्ही जे काही इच्छित आहात ते नक्कीच तुम्हाला प्राप्त होईल कधीकधी खूप प्रयत्न करूनही यश मिळत नाही खूप काही वाट पहावी लागते तेव्हा हा उपाय केल्याने तुमच्या दुकानात तुमच्या व्यापारात अधिक वृद्धीचे मार्ग तुम्हाला दिसून येतील मंत्र पुढील प्रमाणे आहे हा मंत्र एक तर तुम्ही स्वत म्हणावा किंवा आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी हा मंत्र ऐकत राहावा अकरा किंवा एकवीस दिवस हा मंत्र एकशे आठ वेळा म्हटल्यास किंवा ऐकल्यास तुम्ही ते सर्व काही प्रश्न विसरून जाऊन तुम्हाला भरभराट सुख समाधान आणि खूप काही पैशाची बरकत दिसून येईल यासोबतच आपली स्वामी सेवा ती करत राहा कारण या उपायाने नक्कीच तुम्हाला मार्गही दिसू लागतील पण पर जेव्हा परमेश्वराची साथ असेल तेव्हा ते द्वार उघडल्या जाईल जिथून तुमच्यासाठी भरभराट सुख आणि आनंद येत राहील मंत्र पुढील प्रमाणे आहे ओम हनुमते व्यापार वृद्धिप्रदाय नमः ॐ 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 हनुमते व्यापार वृद्धिप्रदाय नम वृद्धि प्रदाय नम ओ हनुमते व्यापार वृद्धिप्रद नम हनुमते व्यापार वृद्धिप्रदाय नम हनुमते व्यापार प्रदाय नमः ॐ हनुमते व्यापार वृद्धिप्रदाय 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 नमः ॐ थार थार हनुमते व्यापार वृद्धिप्रदाय नमः ॐ हनुमते व्यापार था वृद्धिप्रदाय नमः ॐ हनुमते नम। नम व्यापार वृद्धिप्रदाय नमः ॐ हनुमते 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 व्यापार वृद्धिप्रदाय नम प्रदाय व्यापारृद्धिप्रदाय नम हनुमते व्यापार वृद्धिप्रदाय नम हनुमते व्यापार वृद्धिप्रदाय नम हनुमते व्यापार प्रदाय नमः ॐ हनुमते व्यापार वृद्धिप्रदाय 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 नम प्रदाय व्यापारृद्धिप्रदाय नम हनुमते व्यापार वृद्धिप्रदाय नम हनुमते व्यापार प्रदाय नम ओ हनुमते व्यापार प्रदाय नमः हनुमते व्यापार वृद्धिप्रदाय नमः ॐ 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 हनुमते व्यापार वृद्धिप्रदाय नमः